जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल व्हीजी क्रिएशनवरील नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बऱ्याच दिवसांनी आलेला आहे, त्याबद्दल सॉरी. आणि आत्ताचा व्हिडिओ आपण वेडिंग इन्व्हिटेशनवरती बनवलेला आहे मित्रांनो. जसं की तुम्ही डेमो बघित असाल मित्रांनो, अशा प्रकारे स्टेटस क्रिएट करण्यासाठी तुमच्याकडे पाहिजे काइनमास्टर आणि पॉवर डायरेक्टर हे दोन ॲप्लिकेशन पाहिजेच म्हणजे पाहिजेच. त्याशिवाय आपला स्टेटस क्रिएट होऊ शकत नाही मित्रांनो. आणि ही दोन ॲप्लिकेशन आहेत आपण टेलिग्राममध्ये दिले आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. टेलिग्रामवरती जाय आणि पॉवर डायरेक्टर आणि काइनमास्टर हे प्रो व्हर्जन तुम्ही ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेतात तरच हा व्हिडिओ तुम्हाला स्टेटस क्रिएट करता येणार आहे. बघू शकता मित्रांनो, आपण टेक्स्टला ॲनिमेशन कसा दिला आहे हा पॉवर डायरेक्टरमधून दिला आहे आणि ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आणि तुम्हाला आता माहितीच असेल, आता नुसता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच मित्रांनो. फक्त मी तुम्हाला हा सांगण्याचा उद्देश आहे की आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं सर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या नवीन काही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.